Welcome student. Last period we might have been studied about the development of embryo, development of endosperm, then development of seed, and then now today we will going to discuss about the dormancy or seed dormancy. पहा आतापर्यंत पाठीमागच्या पिरियडला आपण पोस्ट फर्टिलायझेशन चेंजेस मध्ये एम्ब्रियो डेव्हलपमेंट आठवते का बघा, एंडोस्पर्म डेव्हलपमेंट आणि नंतर सीड डेव्हलपमेंट पाहिलेली आहे. सीड डेव्हलपमेंट मध्ये आपण माहिती सांगितलेली आहे. सीड मध्ये महत्त्वाचे 3 पार्ट पाठीमागच्या पिरियडचे. पहिला सीड कोट, नंतर एम्ब्रियो आणि तिसरा कॉटिलिडॉन. नंतर सीडचे 2 टाईप, एंडोस्पर्म, नॉन एंडोस्पर्मिक किंवा अल्ब्युमिनस आणि एक्झॅल्ब्युमिनस, त्यांचे एक्झाम्पल्स. नंतर सीड आणि फ्रूटचे सिग्निफिकन्स. इथपर्यंतचा भाग आपण पाहिलेला आहे. सीडची माहिती पाहिली आणि म्हणून सीडच्या नंतरचं पुढचं टायटल आज माहिती बघणार आहोत आपण, डॉर्मन्सी. डॉर्मन्सी मराठीमध्ये आपण त्याला म्हणतो सुप्त अवस्था. व्याख्या लिहून दिलेली आहे. द स्ट्रक्चरल अडॅप्टिव्ह मेकॅनिझम्स फॉर सर्वायवल इज नोन ॲज डॉर्मन्सी. डॉर्मन्सी म्हणजे सुप्त अवस्था. आपण बऱ्याच वेळेस पाहतो मुलं सहलीला गेल्यानंतर त्यांच्यामध्ये असणारे जे सुप्त गुण आहेत त्या गुणांना वाव देतात, परंतु वर्गामध्ये मात्र ते स्थिर असतात. अगदी तशा पद्धतीने डॉर्मन्सी म्हणजे द स्ट्रक्चरल अडॅप्टिव्ह मेकॅनिझम्स फॉर द सर्वायवल इज नोन ॲज डॉर्मन्सी. किंवा दुसरी व्याख्या आपल्याला सांगता येईल, the temporary suspension of growth due to presence of some growth inhibitors present in the seed called as seed dormancy. ज्या बिया असतात त्या बियांची जी वाढ आहे ती तात्पुरती स्थगित केलेली असते. कोणामुळे? तर त्याच बियांमध्ये असणारे काही हार्मोन्स की ज्यांना आपण ग्रोथ इनहिबिटर्स असं म्हणतो. आणि अशा प्रकारच्या ग्रोथ इनहिबिटर्समुळे बियांची तात्पुरती स्थगित केलेली वाढ म्हणजेच सीड डॉर्मन्सी होईल. किंवा दुसरी व्याख्या आपण बोर्डवरती लिहिलेली आहे, द स्ट्रक्चरल अडॅप्टिव्ह मेकॅनिझम्स. काही रचनात्मक बदल बियामध्ये असतात की जे कशासाठी उपयोगी ठरतात? फॉर द पर्पजेस ऑफ सर्वायवल इज नोन ॲज डॉर्मन्सी. सीड जर्मिनेट आफ्टर द कंप्लीशन ऑफ सीड डॉर्मन्सी पिरियड. आणि अशा पद्धतीने ज्या बिया आहेत ह्या बिया त्यांचा डॉर्मन्सी पिरियड पूर्ण झाल्यानंतरच त्या वाढतात. बघा, जर सांगायचं म्हटलं ज्वारी आहे यावर्षी आपण पेरलेली समजा, आणि ते कणस आपण लगेच घेतले पेरले लगेचच, तर त्या बिया वाढत नाहीत. वाढल्या तर थोड्या प्रमाणात वाढतील, जर्मिनेट होतील, परंतु त्यांना पुढे चालून कणस येणार नाही. आणि मग आपण त्याच्यासाठी शब्द वापरतो नेहमी, कडवळ ज्या जनावरांना आपण केलेला आहे. म्हणजे अशा प्रकारची ज्वारीची रोपटी तर की त्यांची वाढ व्यवस्थित झालेली नसते. का? तर त्या बियांचा डॉर्मन्सी पिरियड हा पूर्ण झालेला नसतो. डॉर्मन्सी पिरियड हा ज्वारीचा समजा आपण 1 वर्ष असं समजूया. या वर्षीच्या बिया आपण काय करतो? पुढच्या वर्षी पेरतो. म्हणजेच या ठिकाणी सीड डॉर्मन्सी जो आहे तो सीड डॉर्मन्सी पिरियड, सुप्त जे काही पिरियड आहे तो पूर्ण झाल्यानंतरच बिया जर्मिनेट होतात. सीड जर्मिनेट आफ्टर द कंप्लीशन ऑफ सीड डॉर्मन्सी पिरियड अँड दस दॅट डॉर्मन्सी involves apospore and apogamy. तर याची माहिती पाहण्या अगोदर या ठिकाणी
आपण एक्झाम्पल पाहणार आहोत डॉर्मन्सीचे काही. तर ल्युपिनसचा डॉर्मन्सी पिरियड हा 10,000 वर्ष आहे. ल्युपिन नावाचं एक फ्लॉवरिंग प्लांट आहे आणि त्याचा डॉर्मन्सी पिरियड हा 10 वर्षाचा आहे. किंवा दुसरं एक्झाम्पल आपण फोनिक्स बघणार आहोत. फोनिक्सचा जो डॉर्मन्सी पिरियड आहे तो 2000 वर्षाचा आहे. किंवा शॉर्ट लिव्ड आपल्याला सिट्रस सांगता येईल. शॉर्ट लिव्ड सिट्रस, बिया घेतल्या आपण लिंबाच्या आणि लगेच लावल्या तर लगेच त्या उगवतात, म्हणजे ते शॉर्ट लिव्ड किंवा त्यांचा जो डॉर्मन्सी पिरियड आहे तो शॉर्ट आहे. तर अशा पद्धतीने डॉर्मन्सीची व्याख्या झाल्यानंतर बोर्ड बुक मधले हे एक्झाम्पल्स आहेत. लुपिन एक फ्लॉवरिंग प्लांट आहे की ज्याचा डॉर्मन्सी पिरियड हा 10 वर्षाचा आहे. तर फोनिक्स हे म्हणजे नारळाच्या झाडासारखं झाड आहे, डेट पाम असं त्याला म्हणतात. डेट पाम नारळासारखं की ज्याचा डॉर्मन्सी पिरियड हा आपल्याला 2000 इयर्स एवढा पाहायला मिळतो त्याच्या बियांचा. अशा पद्धतीने सीड डॉर्मन्सी बद्दल माहिती आपल्याला सांगता येईल. त्याच्यानंतर माहिती आपण बघणार आहोत ॲपोमिक्सिस. ॲपोमिक्सिस ही टर्म गेलेली आहे आपली असेक्शुअल रिप्रोडक्शनच्या वेळेस. आपण म्हटलं होतं असेक्शुअल रिप्रोडक्शनलाच ॲपोमिक्सिस असं म्हणतात. मग ॲपो म्हणजे विदाउट आणि मिक्सिस म्हणजे गॅमेट्स. तर इथं व्याख्या पहा काय सांगता येईल. ॲपोमिक्सिस the process of formation of embryo without fertilization is called as apomixis. The process of formation of embryo without fertilization or through a asexual reproduction is called as apomixis. म्हणजे ॲपो म्हणजे विदाउट आणि मिक्सिंग म्हणजे गॅमेट्स. जर मेल आणि फिमेल गॅमेटच्या मिक्सिंग शिवाय एम्ब्रिओ तयार होत असेल तर त्यावेळेस त्याला काय म्हणतो आपण ॲपोमिक्सिस असं म्हणतो. आलं लक्षात. किंवा असेक्शुअल मेथडच्या सहाय्याने जर एम्ब्रिओ तयार होत असेल तर त्यावेळेस त्याला म्हणायचं ॲपोमिक्सिस. आणि अशा प्रकारे ॲपोमिक्सिस इन्व्हॉल्वड 2 टर्म्स, दॅट इज ॲपोगॅमी आणि दुसरी आहे ॲपोस्पोरी. लक्ष द्या, थोडा वेगळा भाग बघतोय आज आपण. ॲपोगॅमी, ॲपो म्हणजे विदाउट, गॅमी म्हणजे गॅमेट्स. हीच व्याख्या इथं सांगणार आहोत आपण. मिक्सिंग ऑफ गॅमेट्स रिझल्ट्स इनटू द फॉर्मेशन ऑफ एम्ब्रियो कॉल्ड ॲज ॲपोमिक्सिस. इथं मिक्सिसच्या ऐवजी शब्द कुठला वापरलेला आहे, गॅमी शब्द वापरला. म्हणजे विदाउट फ्युजन ऑफ गॅमेट्स when embryo is formed, the phenomenon is called as apogamy. येते का लक्षात बघा. विदाउट मिक्सिंग, without formation as well as fusion of gametes, when embryo is formed, the phenomenon is called as apogamy. किंवा बोर्डवर व्याख्या लिहून दिली. Embryo is developed without fusion of male and female gametes is called as apogamy. शब्दशः लक्षात ठेवा. Without fusion of gametes when embryo, महत्वाचा इथं एम्ब्रिओ आहे आपला, डेव्हलपमेंट ऑफ एम्ब्रिओ. एम्ब्रिओ जर तयार होत असेल तर त्यावेळेस त्याला आपण ॲपोगॅमी असं म्हणतो. अगोदर पाहिलं आपण एम्ब्रिओची डेव्हलपमेंट बघा पूर्वी पोस्ट फर्टिलायझेशन चेंजेस मध्ये, म्हणजे मेल आणि फिमेल गॅमेट. एक मेल गॅमेट हा एक गॅमेटला फ्यूज होतो, त्याला आपण सिमगॅमी असं म्हणतो. आणि सिमगॅमीमुळे एम्ब्रिओ म्हणजे झायगोट तयार होतो, झायगोट पासून एम्ब्रिओ तयार होतो आणि नंतर डिप्लॉइड प्लांट वगैरे तयार होतं. त्याला आपण सिमगॅमी म्हणत होतो. सिम म्हणजे फ्युजन, गॅमी म्हणजे गॅमेट्स. आता इथं टर्म कुठली वापरली विरुद्ध, ॲपोगॅमी. ॲपो म्हणजे विदाउट, गॅमी म्हणजे गॅमेट्स. जर एम्ब्रिओ झायगोट पासून एम्ब्रिओ तयार होणार आहे, इथं आपण डायरेक्ट एम्ब्रिओ शब्द वापरतोय. जर समजा एम्ब्रिओ हा विदाउट फ्युजन गॅमेट्स होत असेल किंवा गॅमेटचं फ्युजन न होता जर एम्ब्रिओ तयार होत असेल तर त्यावेळेस त्याला म्हणायचं ॲपोगॅमी. आणि याचं एक्झाम्पल आपल्याला सांगता येईल या ठिकाणी. एक्झाम्पल एलियम कांदा, एलियम सेपा हे याचं एक्झाम्पल आहे. बोर्डवरती मी लिहिलेलं नाही एक्झाम्पल. त्याच्यानंतर माहिती बघणार आहोत आपण ॲपोस्पोरी. बघा शब्दशः अर्थ. ॲपो म्हणजे विदाउट, स्पोरी when sporophytic plant body which is diploid
produces a diploid gametophytic body or gametophyte without meiosis. Without meiosis is called as apospory. टर्म वेगळे आहेत, अर्थ त्याच्यामध्येच दडलेला आहे. स्पोरी, स्पोरोफायटिक बॉडी आणि गॅमेटोफायटिक बॉडी आपलं झालेलं आहे. स्पोरोफायटिक म्हटलं की नेहमी डिप्लॉइड असते, बरोबर, आणि गॅमेटोफायटिक म्हटलं की गॅमेट म्हटलं की हॅप्लॉइड असते. स्पोरोफायटिक म्हणलं की डिप्लॉइड, गॅमेटोफायटिक म्हणलं की हॅप्लॉइड. मेल गॅमेट, फिमेल गॅमेट, हॅप्लॉइड आहे. अगदी तशा पद्धतीने या ठिकाणी व्हेन डिप्लॉइड, बघा इथे लिहिताना मी शॉर्ट मध्ये लिहिलेलं आहे बोर्डवरती, व्हेन डिप्लॉइड स्पोरोफाइट produces diploid gametophyte without meiosis is called as apospory. meiosis म्हटलं की काय होतं, रिडक्शन होतं, म्हणजे डिप्लॉइडचं रूपांतर हॅप्लॉइड मध्ये होतं. इथं डिप्लॉइडला डिप्लॉइड राहिलं का तर विदाउट meiosis, म्हणून इथं डिप्लॉइड शब्द आला, इथं डिप्लॉइड शब्द आला. तर लक्षात ठेवा, व्हेन sporophyte cell which is diploid produces gametophyte diploid without meiosis is called as apospory. एक्झाम्पल आहे याचं मँगो किंवा ऑरेंज. एक्झाम्पल लिहिलेलं नाही, बोर्ड बुक मध्ये एक्झाम्पल आहेत मँगो किंवा ऑरेंज. आले का दोन्ही टर्म लक्षात? फरक लक्षात आला का? ॲपोगॅमी आणि ॲपोस्पोरी, फरक, दोन मुद्दे सांगता येतील, एक डेफिनेशन आणि दुसरा एक्झाम्पल. ॲपोगॅमी म्हणलं की विदाउट फ्युजन आणि ॲपोस्पोरी म्हणलं की विदाउट मिओसिस. ओके, लक्षात ठेवा. नंतर माहिती बघणार आहोत आपण कॅटेगरीज ऑफ ॲपोमिक्सिस. कॅटेगरीज, 3 कॅटेगरीज आहेत. ॲपोमिक्सिस म्हणजेच एम्ब्रिओ तयार होणे विदाउट फ्युजन ऑफ गॅमेट्स, विदाउट फर्टिलायझेशन किंवा थ्रू असेक्शुअल रिप्रोडक्शन. येते का लक्षात? ॲपोमिक्सिस इथंच व्याख्या लिहिली आपण. ॲपोमिक्सिस म्हणजे एम्ब्रिओ तयार होणे की जो एम्ब्रिओ असेक्शुअलच्या माध्यमातून तयार झालेला आहे किंवा जो एम्ब्रिओ गॅमेटचं फ्युजन न होता तयार झालेला आहे, त्याला म्हणतो आपण ॲपोमिक्सिस. आणि जर मिक्सिंग गॅमेटमुळे झालेला असेल तर त्याला काय म्हणतो आपण? सिनगॅमी असं म्हणतो. गॅमेट फ्यूज, सिन म्हणजे फ्यूज, गॅमी म्हणजे गॅमेट्स. तर इथं ॲपो शब्द आलेला आहे, ॲपो म्हणजे विदाउट. तर ॲपोमिक्सिसच्या 3 कॅटेगरी आहेत. एक रिकरंट ॲपोमिक्सिस. ॲपोमिक्सिस म्हणजे एम्ब्रिओ तयार होणार आहे. आणि जर एम्ब्रिओ, रिकरंट ॲपोमिक्सिस म्हणजे काय बघा, एम्ब्रिओ सॅक आहे, ऑलरेडी झालंय आपलं, फिमेल गॅमेटोफाइट त्याला म्हणतो आपण. आणि एम्ब्रिओ सॅक मध्ये 3 महत्त्वाच्या गोष्टी आहेत, ए ॲपॅरेटस, सेकंडरी न्यूक्लियस आणि अँटीपोडल्स. तर अशा पद्धतीने एम्ब्रिओ सॅक मधील जर डिप्लॉइड एग मदर सेल पासून एम्ब्रिओ तयार होत असेल तर त्यावेळेस त्याला रिकरंट ॲपोमिक्सिस असं म्हणतात. ॲपोमिक्सिस म्हणजे एम्ब्रिओ तयार होणे. इन दिस टाइप एम्ब्रिओ इज डेव्हलप्ड फ्रॉम ए डिप्लॉइड एग मदर सेल ऑफ एम्ब्रिओ सॅक. एम्ब्रिओ सॅक पासून तयार होणार आहे. आणि एम्ब्रिओ सॅक मधल्या कुठल्या घटकापासून? डिप्लॉइड एग मदर सेल पासून. तर त्यावेळेस त्याला म्हणायचं रिकरंट ॲपोमिक्सिस. बोर्डवरती लिहिलंय डिप्लॉइड एग मदर सेल. कुणाची? ही एम्ब्रिओ सॅकची आहे. काय तयार करणार आहे? प्रोड्युस्ड एम्ब्रिओ विदाउट फर्टिलायझेशन. फर्टिलायझेशन शिवायच एम्ब्रिओ त्या ठिकाणी तयार झालेला आहे. आणि ऑलरेडी तो कसा आहे? डिप्लॉइड आहे. ऑलरेडी तो डिप्लॉइड आहे, फ्युजन न होता. लक्षात ठेवा काय चाललंय ते. एम्ब्रिओ पूर्वी तयार झालाय, फ्रूट तयार झालं, सीड झालं, डबल फर्टिलायझेशन होतं. इथं फर्टिलायझेशन शिवाय एम्ब्रिओ तयार होतोय.
हे पक्क डोक्यात राहू द्या. ॲपोमिक्सिस. विरुद्ध माहिती बघतोय आपण. एक्सेप्शन्स. तर रिकरंट ॲपोमिक्सिस म्हणजे काय? एम्ब्रिओ सॅक मधील डिप्लॉइड एग मदर सेल पासून जर एम्ब्रिओ तयार होत असेल तर त्याला म्हणतो आपण रिकरंट ॲपोमिक्सिस. एक्झाम्पल वरती लिहिले, जरा जागा नसल्यामुळं टॅरॅक्स्कम हे त्याचं एक्झाम्पल आहे. जरा एक्झाम्पल वेगळं आहे, नाव याचं मराठीमध्ये मलाही सांगता येणार नाही, लक्षात तात्पुरतं ठेवा. टॅरॅक्स्कम. नंतर दुसरा टाईप आहे नॉन करंट ॲपोमिक्सिस. नॉन करंट ॲपोमिक्सिस मध्ये काय होतं बघा, इथं डिप्लॉइड एक सेल पासून तयार झाला. आता इथं काय होणार? हॅप्लॉइड एक सेल पासून. इथं डिप्लॉइड. रिकरंट. नॉन रिकरंट म्हटलं की हॅप्लॉइड एक सेल और सम अदर हॅप्लॉइड सेल डेव्हलप एम्ब्रिओ विदाउट फर्टिलायझेशन. एम्ब्रिओ सॅक मध्ये काही हॅप्लॉइड एक सेल आहेत. एम्ब्रिओ म्हणलं की डिप्लॉइड यायला पाहिजे, बरोबर आहे का? बघा आता आपण हॅप्लॉइड म्हणतोय. काही सेल हॅप्लॉइड एम्ब्रिओ सॅकच्या आणि त्याचबरोबर हॅप्लॉइड एग सेल पासून जर एम्ब्रिओ तयार होत असेल आणि प्रोसेस कुठली असणार आहे? विदाउट फर्टिलायझेशन. इथं फर्टिलायझेशन नाहीच, फर्टिलायझेशनचा संबंधच नाही. फ्युजन गॅमेट मेल गॅमेटचा अजिबात नाही. तर त्यावेळेस त्याला म्हणतो आपण नॉन रिकरंट ॲपोमिक्सिस. आणि एक्झाम्पल आहे निकोटियाना. तंबाखू. तंबाखूची जी रोपटी आहे त्याला आपण निकोटियाना असं म्हणतो, की ज्याच्यामध्ये निकोटीन असतं. आपण म्हणतो बऱ्याच वेळेस निकोटिना म्हणजे हे आहे निकोटीन. दात वगैरे दुखत असतील तर तंबाखूत निकोटीन असतं. मेटाबोलाइट्स आहेत हे, सेकंडरी मेटाबोलाइट्स. चहामध्ये टॅनिन असतं, कॉफीमध्ये कॅफिन असतं. हे सगळे स्टिम्युलंट आहेत, उत्तेजित करणारे आपल्याला. म्हणून मग कंटाळा आला की लोक तंबाखू खातात. का? तर त्याच्यामध्ये निकोटीन असतं, ते प्रत्येक पेशीला पुन्हा उत्तेजित करतं. उठा जागे हो आणि आपण मग फ्रेश होतो. तर अशा पद्धतीने निकोटियाना. नंतर ॲडव्हेंटिव्ह एम्ब्रिओ. एम्ब्रिओ फॉर्म्ड फ्रॉम सोमॅटिक सेल्स ऑफ न्यूसेलस और चलाजा. इथं सुद्धा एम्ब्रिओ तयार होतोय. एम्ब्रिओ इज डेव्हलप्ड फ्रॉम दी सोमॅटिक सेल ऑफ न्यूसेलस और चलाजा. न्यूसेलस पार्ट माहिती आपल्याला, ओव्हिलचा, इंट्रुगिमेंट्स, आउटर इनर, त्याच्या आत न्यूसेलस की जो डिप्लॉइड पॅरेंकायमापासून तयार झालेला असतो. आणि नंतर आतल्या बाजूला कोण असतो? एम्ब्रिओ सॅक असतो. तर न्यूसेलस पासून इथपर्यंत आपण एम्ब्रिओ सॅक बद्दल माहिती बोलत होतो. इथं काय होतं? न्यूसेलसच्या सोमॅटिक सेल पासून किंवा चलाजा कुठं आला? मायक्रोपाईलच्या विरुद्धचा भाग चलाजा यांच्यापासून जर एम्ब्रिओ तयार होत असेल तर त्याला म्हणतो आपण ॲडव्हेंटिव्ह एम्ब्रिओ. नंतर सिग्निफिकन्स. आता ह्याचे सिग्निफिकन्स काय असणार आहेत सांगा? फर्टिलायझेशन शिवाय इथं एम्ब्रिओ तयार झाला आणि त्या एम्ब्रिओ पासून पुन्हा झाड रोपट तयार होणार आहे. म्हणजे या ठिकाणी असेक्शुअल रिप्रोडक्शनच्या माध्यमातून किंवा गॅमेट फ्युजन न होता एम्ब्रिओ तयार झाला. आणि जर अशा एम्ब्रिओ पासून नवीन झाड तयार झालेलं असेल तर सिग्निफिकन्स काय असणार आहे? इट प्रोड्युसेस जेनेटिकली आयडेंटिकल प्लांट. जेनेटिकली आयडेंटिकल प्लांट्स म्हणजे जेनेटिक मेकअप पॅरेंटचा आणि ऑफस्प्रिंगचा सेम राहणार. हा सगळ्यात महत्त्वाचा सिग्निफिकन्स याचा सांगता येईल, कारण हे असेक्शुअल रिप्रोडक्शन आहे. कारण हे गॅमेटच्या फ्युजन शिवाय एम्ब्रिओ तयार झालेला आहे, म्हणजेच जेनेटिकली आयडेंटिकल. आणि जर समजा मिक्स गॅमेट तयार झाले तर पॅरेंटल आणि मॅटर्नल गॅमेट मिक्स झाले म्हणजे व्हॅरिएशन आलं. म्हणजे तिथं जेनेटिकली जे कन्स्टिट्युएंट आहे ते सेम नसतं, व्हॅरिएशन येतं. इथं मात्र जेनेटिक मेकअप हा जो पॅरेंटचा आहे तोच असणार आहे. का तर या ठिकाणी सिंगल पॅरेंट इन्व्हॉल्व्ह झालेला आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी सिग्निफिकन्स सांगता येतील. नंतरची टर्म तुमच्या परिचयाची आहे पार्थिनोकार्पी. The process of formation of fruit without fertilization is called as parthenocarpy, and such fruit are called as parthenocarpic fruit. The process of formation of fruits without
fertilization is called as parthenocarpy and the actually fruit are called as parthenocarpic fruit. आपण बघितलं फ्रूट सीड जर फर्टिलायझेशन झालं तर ओव्हरी पासून फ्रूट आणि ओव्हेल पासून सीड तयार होते, झाले ऑलरेडी. परंतु आता आपण बघतोय की फर्टिलायझेशन शिवाय फ्रूट तयार होणार आहे आणि मग अशा फ्रूटला काय म्हणतात, पार्थिनोकार्पिक फ्रूट असं म्हणतात. अँड दी प्रोसेस इज कॉल्ड ॲज पार्थिनोकार्पी. एक्झाम्पल झालेलं आहे आपलं, तुम्हाला माहिती आहे 11वीत बनाना आहे, पपया आहे, पायनॅपल आहे, हे एक्झाम्पल झालेले आहे. मग या ठिकाणी नेमकं घडतं काय, आपण सांगितले ओव्हरी पासून फ्रूट तयार होतं. इथं सुद्धा ओव्हरी वॉल जी आहे ती एनलार्ज होते, एनलार्ज मोठी होते आणि ऍक्च्युली तीच पुढे चालून कशामध्ये कन्वर्ट झालेलं पाहायला मिळतं, फ्रूटमध्ये. मग हा तरी प्रकार एनलार्जमेंट का पाहायला मिळतो, तर या ठिकाणी आपण बघितलेलं आहे की ओव्हिल आणि ओव्हरी, बघा आठवतंय का, डायग्राम शक्य नाही काढणं इथं. ओव्हिल हा ओव्हरीच्या वॉलला कनेक्ट झालेला असतो, कशाच्या साह्याने, प्लॅसेंटाच्या साह्याने. पुन्हा ओव्हिलचा फ्युनिकल वर बॉडीला कनेक्ट झालेला असतो, कोणाच्या साह्याने, हिलमच्या साह्याने. तर इथं जो प्लॅसेंटा आहे की जो प्लॅसेंटा म्हणजेच जोड ओव्हिलचा आणि ओव्हरी वॉलचा, तर ह्या प्लॅसेंटा पासून एक विशिष्ट प्रकारचा हार्मोन तयार होतो की ज्याचं नाव आहे IAA, इंडॉल ॲसिटिक ॲसिड. IAA नावाचा प्लॅसेंटल टिश्यू पासून हार्मोन तयार होतो आणि हा हार्मोन ओव्हरी वॉलची एनलार्जमेंट घडून आणतो आणि अशा प्रकारच्या ओव्हरी वॉलची एनलार्जमेंट म्हणजेच ॲक्च्युली फ्रूट की जे फर्टिलायझेशन शिवाय तयार झालं, म्हणजेच कोणामुळे तयार झालं, हे एका विशिष्ट प्रकारच्या हार्मोन IAA की जो कुणी तयार केला, प्लॅसेंटापासून. तर अशा पद्धतीने या ठिकाणी पार्थिनोकार्पीची माहिती आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. एक्झाम्पल बनाना, पायनॅपल आहे, पपया आहे की ज्याला आपण काय म्हणतो, सीडलेस असं म्हणतो. ग्रेप आहेत काही सीडलेस, तिथं सगळे हार्मोनचीच ट्रीटमेंट असते आहे. बघणार आहोत नंतर आपण, प्लॅन्ट ग्रोथ नावाचा चॅप्टर आहे फिजिओलॉजीचा, त्या ठिकाणी हा भाग पुन्हा एकदा येणार आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट टायटल आपण बघणार आहोत पॉलीएम्ब्रिओनी. पॉली म्हणजे अनेक, एम्ब्रिओनी म्हणजे एम्ब्रिओ. व्हेन मोर दॅन वन एम्ब्रिओज आर प्रोड्युस्ड इनसाइड दी सीड इज कॉल्ड ॲज पॉलीएम्ब्रिओनी. आणि अशा पद्धतीची पॉलीएम्ब्रिओनी ही जी प्रोसेस आहे ती ल्युएनहुक या शास्त्रज्ञाने सिट्रस सीडमध्ये शोधून काढलेली आहे. इट वॉज फर्स्टली इंट्रोड्युस्ड बाय ल्युएनहुक इन प्लांट सिट्रस. आणि मग पॉलीएम्ब्रिओनाचे दोन प्रकार आहेत, एक ॲडव्हेंटेटिव्ह आहे आणि दुसरा क्लिवेज आहे. ॲडव्हेंटेटिव्ह म्हणजे काय, तर या ठिकाणी जर समजा हे जे सीड्स आहेत, सॉरी हे जे एम्ब्रिओ आहे, हे एम्ब्रिओ न्यूसेलसच्या डिप्लॉइड सेल पासून किंवा इंटिग्युमेंटच्या डिप्लॉइड सेल पासून तयार झालेले असतील तर त्याला म्हणतो आपण ॲडव्हेंटेटिव्ह पॉलीएम्ब्रिओ. When many embryos are developed by diploid cell of nucellus or integuments. न्यूसेलस इंटिग्युमेंट माहिती, आता डायग्राम तुमची परफेक्ट झालेली आहे. इंटिग्युमेंट्स आउटर वॉल कुणाचा, ओव्हिलचा, आणि न्यूसेलस इंटिग्युमेंटच्या आतला. आणि अशा पद्धतीने हे ओव्हिल आहे, ओव्हिल पासून सीड तयार होते. आणि मग जर सीडमध्ये एम्ब्रिओ हे कोणापासून तयार झालेले असतील, न्यूसेलसच्या डिप्लॉइड सेल पासून किंवा इंटिग्युमेंटच्या डिप्लॉइड सेल पासून झालेले असतील अनेक एम्ब्रिओ, तर त्याला म्हणायचं ॲडव्हेंटेटिव्ह पॉलीएम्ब्रिओनी. आणि नंतर दुसरा टाईप आहे क्लिवेज. याचं एक्झाम्पल मँगो आहे. क्लिवेज ॲडव्हेंटेटिव्ह, क्लिवेज पॉलीएम्ब्रिओनी. इथं काय होतं, इन दिस टाईप फर्स्टली झायगोट इज फॉर्म्ड. This zygote then break down into many subunits.
then each unit develop a individual embryo is called as cleavage polyembryony. तर ॲडव्हेंटेटिव्ह पॉलीएम्ब्रिओनी आणि क्लिवेज हे दोन टाईप आपल्याला सांगता येतील. नंतर माहिती बघणार आहोत आपण सिग्निफिकन्स बद्दल. मग ह्या पॉलीएम्ब्रिओनीचं सिग्निफिकन्स काय आहे, तर पॉलीएम्ब्रिओनीचं सगळ्यात महत्त्वाचं सिग्निफिकन्स आपल्याला सांगता येईल. इट इन्क्रीजेस दी सर्वायवल चान्सेस ऑफ दी न्यू प्लांट्स. जे काही न्यू प्लांट्स आहेत ह्या न्यू प्लांटचे सर्वायवल चान्सेस इन्क्रीज वाढविण्यामध्ये या ॲडव्हेंटेटिव्ह आणि त्याचबरोबर क्लिवेज पॉलीएम्ब्रिओनीबद्दल आपल्याला सिग्निफिकन्स किंवा महत्त्वाचा रोल या ठिकाणी सांगता येईल. तर अशा पद्धतीने हा चॅप्टर रिप्रोडक्शन इन लोअर अँड हायर प्लांट्स हा आपला पूर्ण होईल. तर आजचे टायटल लक्षात ठेवा. एक्सेप्शन आहे एम्ब्रिओ तयार होणे फर्टिलायझेशन शिवाय. याची आज माहिती आपण बघितली. सुरुवातीला डॉर्मन्सी, सीड डॉर्मन्सी, नंतर ॲपोमिक्सिस. ॲपोमिक्सिसचे दोन या ठिकाणी भाग पार्ट, ॲपोगॅमी, ॲपोस्पोरी. याचा स्क्रीनशॉट तुमच्याजवळ राहू द्या नोट्स काढताना. नोट्स थोड्या तुम्ही काढा, नंतर मी नोट्स देईल. नंतर आपण कॅटेगरीज ऑफ ॲपोमिक्सिस, 3 कॅटेगरीज, रिकरंट, नॉन रिकरंट, ॲडव्हेंटिव्ह. नंतर सिग्निफिकन्स, नंतर पार्थिनोकार्पी 11वी झालेलंच आहे. आणि त्याच्यानंतर माहिती बघितली आपण पॉलीएम्ब्रिओनी. पॉली म्हणजे अनेक, एम्ब्रिओ म्हणजे एम्ब्रिओनी म्हणजे एम्ब्रिओ. बियामध्ये अनेक एम्ब्रिओ तयार होणे आणि त्याचे दोन टाईप, ॲडव्हेंटेटिव्ह आणि क्लिवेज पॉलीएम्ब्रिओनी. तर अशा पद्धतीने हा मोठा चॅप्टर आज आपला कंप्लीट झालेला आहे. ठीक आहे, धन्यवाद.